ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। दोडामार्ग बांदा राज्यमार्गावर एमएनजीएल कंपनी ज्या पद्धतीने गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी रस्त्याची बाजूपट्टी खोदकाम करते, येथील जी पुलं वगैरे आहेत त्यांचं सुद्धा या ठिकाणी नुकसान करते। आणि हाच विषय घेत मनसेचे सुनील गवस जे आहेत कार्यकर्ते, त्यांनी आज या ठिकाणी उपोषण आंदोलन छेडलेलं आहे। आपण थेट घटनास्थळी आहोत। आपण माझ्या मागे पाहू शकतो, हे जे महत्त्वाचं पूल आहे कलमठाणा येथील, या पुलाच्या ठिकाणी गॅस पाईपलाईन जवळपास 6 फूट खाली टाकण्यासाठी व्हायब्रेटरने खोदकाम केल्याचं सुनील गवस यांचं म्हणणं आहे। आणि या पुलाला धोका होता, बांधकाम विभागाचं लक्ष वेधलं, मात्र बांधकाम विभागाने ज्या पद्धतीने या कंपनीला कारवाई करायला पाहिजे होती ती कोणत्याही प्रकारची ठेकेदारावर कारवाई केली नाही, ठेकेदाराला सूचना दिलेल्या नाहीत। उलट अधिकाऱ्यांनी याची पाठराखण केली, वरिष्ठांना चुकीच्या पद्धतीने अहवाल दिला, अशा प्रकारची जी म्हणणं आहे ते सुनील गवस आहे। आणि आज ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत। आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया। या ठिकाणी थेट जागेवरच ज्या ठिकाणी घटनास्थळ आहे, पुलाचं या ठिकाणी जे काम सुरू आहे, म्हणजे दाखवू शकतो या ठिकाणी हे जे पूल आहे, या पुलासाठी सुनील गवस यांचं आंदोलन सुरू आहे आणि ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत। सुनीलजी, काय सांगाल, काय नेमकी आपली मागणी आहे आणि काय नेमकं आज दिवसभरात घडलं? संध्याकाळ झालेल्या दिवसभरात कुठच्या अधिकाऱ्याने आपल्या आंदोलनाला भेट दिली का? आपलं नेमकं म्हणणं काय आहे? काही वर्षापूर्वी हा कलमठाण्याचा जो श्रीदेव जटार जवळचा हा जो पूल आहे तो काही वर्षापूर्वी कोसळला होता पावसात पहाटेला। त्याच्यानंतर नव्याने हा शासनाने निधी उपलब्ध करून देऊन हा पूल पुन्हा नव्याने बांधण्यात आला होता। मात्र एमएनजीएलची जी गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी एमएनजीएल कंपनीने जो पोट ठेकेदार ठेवलेला आहे तो इथे पोकलॅन मशीनला ब्रेकर लावून व्हायब्रेट करून ते कॉन्क्रीट तोडण्याचं काम करत होता पुलाच्या मुख्य पाव्याशी। त्यावेळी त्याचं बोलकं छायाचित्र घेण्यात आलं आणि ते छायाचित्र मुंबईला सीई, परत आपले रत्नागिरीचे एसी, कार्यकारी अभियंता यांना हे सर्व माहिती देण्यात आली त्या व्हिडिओद्वारे। मात्र त्यांनी इथे येऊन पाहणी करून आपल्या संबंधित कोण असतील बांधकाम विभागाचे त्यांच्यामार्फत पाहणी करून पूर्णपणे एमएनजीएल कंपनीच्या त्या ठेकेदारास क्लीन चिट दिलेली आहे। आणि आज दिवसभर सकाळी 10 वाजल्यापासून हे उपोषण सुरू केलेलं आहे। मात्र या ठिकाणी कुठलाही बांधकाम विभागाचा अधिकारी किंवा एमएनजीएल कंपनीचा कोणी अधिकारी या ठिकाणी आलेला नाही आहे आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीने याची दखल घेतली पाहिजे। आपण 10 दिवसापूर्वी निवेदन दिलेलं होतं, या 10 दिवसात काही पत्रव्यवहार या संदर्भात? सार्वजनिक बांधकाम तहसीलदार यांचं पत्र आलं होतं की सदरचं उपोषण आपण मागे घेऊन पुढील कारवाईसाठी आपण पाठवलेलं आहे म्हणून असं एक पत्र आलं होतं। बाकी कोणाचं कुठलंही पत्र आलेलं नाही आहे। आज दिवसभर आपण उपोषण या ठिकाणी करत आहात, सकाळपासून अजूनपर्यंत बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी फिरकलेले नाहीत। एमएनजीएलचे सुद्धा जे ठेकेदार आहेत किंवा अधिकारी आहेत ते कोणी फिरकलेले नाहीत। यापुढे भूमिका आपली काय राहणार आहे? याच्यापुढे भूमिका म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार सर्व जनतेला माहिती आहे सिंधुदुर्गात। एमएनजीएल कंपनीचे गॅस पाईपलाईन सोडा, रस्त्याच्या साईड पट्टीचे विषय आहेत, काही ठिकाणी रस्ते एकदम निकृष्ट दर्जाचे केले। आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात याच्यापुढे असा हा लढा सुरूच राहील। आणि आता ह्याबाबत जे आता खोदकाम झालेलं आहे त्याचा ठोस निर्णय देईपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही। आपण पाहिलं सुनील गवस यांचा हा संताप आणि आक्रोश की एवढं जनतेसाठी आपण आंदोलन छेडतोय, मात्र अधिकारी असू दे, आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख असू दे, यांची या बाबतीत अनास्था आहे। खरं तर दोडामार्ग बांदा राज्यमार्ग हा जिल्ह्याला जोडणारा मुख्य राज्यमार्ग आहे। गेली 3 ते 4 वर्षे या राज्यमार्गावर ज्या प्रशासकीय यंत्रणा आहेत त्या चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी काम करतात। मुळात पहिल्यांदा
जीवन प्राधिकरणाने या ठिकाणी पाईपलाईन घातली, त्यामुळे 3 वर्ष लोकांनी अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास केला. त्यानंतर MNGL गेली 2 वर्ष या ठिकाणी काम करतंय आणि अतिशय ज्या पद्धतीने शासनाने नियम घालून दिलेत, निर्बंध घालून दिलेत, त्या नियम निर्बंधांची पायमल्ली करून या ठिकाणी हे जे डिपार्टमेंट आहे त्यानंतर MNGLचे ठेकेदार आहेत ते या ठिकाणी काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून काम करतात, अशा प्रकारचे आरोप सुद्धा सुनील गवस आहेत. आणि त्यात तथ्य सुद्धा आहे, येथील जनतेला नाहक याना त्या कारणाने वेठीस धरण्याचा जो प्रयत्न आहे तो या ठिकाणी प्रशासनाकडून केला जातोय. खरं तर विकासाची कामं झाली पाहिजेत, मात्र विकास करत असताना याचा जनतेला किती त्रास होतो याचं सुद्धा प्रशासनाने आणि जे लोकशाहीत या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून काम करतायत त्यांनी सुद्धा त्याचा विचार करणं आवश्यक आहे. कारण गेली 5 ते 6 वर्ष ह्या दोडामार्ग ते बांदर राज्यमार्गावर एक ना अनेक अशा प्रकारची कामे काढून जनतेला ज्या पद्धतीने वेठीस धरलं जात आहे ते अतिशय वेदनादायक असं आहे. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे याकडे जे येथील पदाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे आमदार खासदार आहेत यांचं म्हणावं तसं या ठिकाणी लक्ष नाही. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या निर्बंधांचं या ठिकाणी आणि नियमांचं या ठिकाणी ज्या पद्धतीने अंमलबजावणी व्हायला पाहिजे होती न होता या ठिकाणी अधिकारी काम करतात. त्यामुळे आज सुनील गवस यांचं सुरू असलेलं उपोषण आणि यानंतर प्रशासनाची भूमिका काय राहणार आहे हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. आपण पाहू शकतो राज्यमार्गाच्या बाजूला कशा पद्धतीने MNGLची गॅस पाईपलाईन टाकण्यासाठी अशा प्रकारचे चर खोदले जात आहेत आणि त्या ठिकाणी हे जे चर आहेत ते बरेच दिवस या ठिकाणी अशा पद्धतीने ओपन ठेवले जात आहेत. त्यामुळे हा सुद्धा एक धोका महत्त्वाचा उद्भवू शकतो. खरं तर अशा पद्धतीने या ठिकाणी जरी सुरक्षा पट्टी जरी बांधलेली असली तर अशी बरीच ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षा पट्टी आहेत किंवा सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे ते MNGLचे ठेकेदार आहेत ते घेत नाहीत आणि ह्या सगळ्याची जो त्रास आहे तो येथील सामान्य जनतेला होतोय. त्यामुळे आज जे या ठिकाणी सुनील गवस यांचं उपोषण सुरू आहे या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर प्रशासन नेमकी काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाही ते कुणाला हे करत नाही म्हणजे त्याला काही व्हॅल्यूच नाही. बाकी काही नाही हो मॅडम, सकाळी बसलेले तरी त्या पुढे काम चालू आहे, उपोषणला बसलेला तो थोडं तरी एक JCB येऊन लावलं त्याने, थोडं तरी हे पाहिजे होतं ना. हे मुद्दाम केल्यासारखं हा ते म्हणतो मी, बाकी काही नाही. आता हा चर आहे याच्यामध्ये काही अपघात झाला कोण जबाबदार आहे? ओपनच आहे, किती दिवस झाले मुद्दाम केला. समोरासमोर विषय असतो. नाही यंदा आहे ना 4-5 गाड्या ते इथून खाली जाणार बघा. मी अगोदर सांगतो इथून टर्नवर जाणार, हे संपूर्ण कोसळणार यंदा. मी अगोदर सांगतोय ही साईड पुरी जाणार खाली वळणावर टर्नवरच आहे ना ते. तुम्ही नाही सांगायचं तुमच्याकडे सांगितलं नाही, उद्या येऊन त्याच्याकडनं बऱ्याच लावून त्याला पूर्ण काम चालू असताना बॅरिकेड लावा ना. पुलावर होता बॅरिकेड काहीच नाही. आईवरच्या रोडवर पाणी मारतच नाहीये, धूळ उडतच आहे. तोडलं ना तो काय सांगतो माहिती आहे, पत्तर तोडा. मला सांगा असं करतात का छेडछाड? पत्तर तोडा, पत्तर था उधर उसको खाली ट्रॅक्टर लगा के तोडा, पुल को नहीं काटणार. म्हटलं पुलाला काय काटणार? तिथे मॅडम फाउंडेशन घातलं आहे ना, तिथे आता दगड वगैरे काही नाही, फाउंडेशन घातलेलं आहे पहिले तेच त्यांनी तोडलं आहे. मॅडम हा पूर्वी सकाळी आता सांगतो मी तुम्हाला JCB इथे लावलेला होता, अजिबात बॅरिकेड होता, गाड्या येत जात होत्या. मी सांगितलं बोलू आता त्याने काय केलं माहितीये, इथे मी उपोषणाला बसलो ना तर हा इथे JCB आणून लावला आणि मग घालवलं त्याला आणि माती काढून धूळ उडवत होता तो दाढी घालून. नाही भरपूर करतात. हा चर उभा घातलेला आहे, चरामध्ये काही अपघात झाला तर कोण जबाबदार आहे त्याला? किती दिवस चालू? रात्रीचं पण तसंच काम ठीक आहे बॅरिकेड त्याने तो पुलाचं आता किती त्याने प्रयत्न केला, नंतर त्याने तो काहीतरी नाही, पुलाच्या फाउंडेशनला काय नाही केलं त्यांनी. मी स्वतः त्या दिवशी खाली मग तो ब्रेकर लावून काय करू? फाउंडेशनला तुम्ही म्हणताय मागच्या वेळी जे पडलेलं ना एका साईडने, तुम्ही गॅरंटी देता काय बाबा पुढे पडणार नाही? मग तसं लिहून द्या तुम्ही ना. प्रश्न त्यांनी काय सांगितलं, कॉमन आहे, व्हायब्रेटरने हे करणार म्हणजे. हा बोला बोला. पुलाचं फाउंडेशन तोडलं असं मी त्यांना सांगितलं, पुलाचं फाउंडेशन तोडलं संपला नाही तो विषय. पण व्हायब्रेटरने हे केलं ना, मुलाला धोका पोहोचू शकतो ना, मी ते म्हणतो तुम्हाला. पोचू शकतो
करतो आम्ही त्या दिवशी पूर्ण त्याची पाहणी मॅडम केली. ऐकून तरी घ्या म्हणतो आता हे ब्रिज 8.5 मीटर होतं वाढवून किती केलं 12 मीटर केलं मग त्यावेळी फाउंडेशनला लागूनच अपार्टमेंट केलं त्या बाजूला केलं अपार्टमेंट त्याचा लागूनच केलं ना मग त्यावेळी पटाई करताना तिथं हात स्टार्टा तोच होतो ना स्टार्टा आता 10 वर्ष आली ना पुलाला काय झाला काय सांगा 10 वर्ष तसं काही होत नसतं लागूनच आहे. जेव्हा ते पुढे काही अपघात घडला. जेव्हा त्या कॉम्प्लेक्सवर किंवा पुलाचं डिझाईन केलं जातं, ते आता तेव्हा हे इंजिनियर सगळे सांगतात लोक ना ते. त्याच्यावर घेतले जातात हो. डिझाईन करून. ते म्हणतात तुला काय जाऊ ते जाऊचं नाही म्हणतं ना त्याच सांगतात ते त्याच म्हणतात हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईनचं मोबाईल ॲप.